सगळं टांक्यात जारांसहित पाऊस. हात ढेरेलो. इथे शेतकरी अहवाल दिला आहे. गारपीट झालेला आहे. हे बघा गारा पडतायत. गारपीट, आंब्याचं पूर्णपणे नुकसान. हे गारपीट झालेलं आहे कोकणामध्ये. शेतकरी अहवाल दिला. आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी मोठं पॅकेज द्यावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी कसं आहात? मस्त मजेत ना? तर मंडळी काल बरेच ठिकाणी पाऊस पडला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. गारा वगैरे पडले आमच्या नारिंगरात पण. आणि आमची त्यावेळी गडबड चालू होती सगळी, कारण शेणी वगैरे ढाकूचे होते. कौला वगैरे वरची पांढराने फोडलेले आणि ती बदलीत वेळ गेलो, त्यामुळे तुमका दाखवता येईल नाही. नाहीतर बघायला असतात गारा कसे पडतात ते आमच्याकडे नारिंगरात. आणि आता आणि मेन म्हणजे खळा करीत होतो आम्ही खाली, कारण कुळीत काढूक झालो आणि त्यासाठी खळा हवा झोडूसाठी. तर ता सगळा चालू होता, त्यामुळे सगळा रवला आणि लगेच पाऊस गेलो. आजो भरलो. वातावरण तसंच आहे ढगाळ 2-3 दिवस. आणि गरम तर मारणाचा होता, भरपूर गरम होता. पप्पानी सकाळी पेळा वगैरे करून झाले आणि आता खळा धोपटतात, चोप देतात. तर आमचा खळा धोपटूचं काम चालू आहे बघा. चोप देतात नाना आणि पप्पा. आणि इकडे बघा रस्त्याची माझी कोसळलेली ती बांधाचं काम चालू आहे. अजून याच्यावर 2-3 लाईनी आहेत. चिरे नसल्यामुळे अर्धवट रवलेली. बाय आमचा शान घेऊन येतात सारूसाठी. तर बघा चल पटापट. ह्या पप्पानं मोबाईल बघित होता तुमचं. मोबाईल काढले वाईट बघायचो एक फेर नंतर असा काढायचा. उठ बाजूक राहू दे. काही येडा काही सांगतो बरं पकडतो. बघ बघ लोकांनी फ्रीज सोयीन झाला दरवाजे घरा मोबाईल घेऊन बसल्या तुका कळत फ्रीज मध्ये त्याच्यावर कशी अँगल धावत नाही. पाठी पडायचा रे म्हणून धावत नाही. मारताना मला पाठी पडायचा खास तू. आमका कोणी शिकून दिला. आम्ही मुंबईचे बाबू. तुम्ही ते वाचते गावाला बघू काय होता म्हणजे पाणी जरा का तू मग उमरलेला रस्ता आहे ना माका दिसते. ते करीले बघ ते म्हणत ते बाबू काय सांगा तू सरी कामात मिळालं हे तेवढ्याच बघून नाही ना ते म्हणत. अशा कदाचित असाच अशा बोलून तू केलास ना व्हिडिओ म्हणजे हा मरे टाकल तेवढं मारतो त्यासाठी तुम्ही बोलणार नव्हते. बाकी काय तुम्हीच मारत असता काय सांगशे. एवढा खरा झाला तर बघा मी जोर केलंय. होय होय तो कड सांगा तो काय तो हात मरतो कामाला म्हणून. आता तर ह्या कर युट्यूबवर सांगा टाक मी मेलो आहे म्हणायचा खायला. आणि विनू ये माती बिटी धोंडे बिंडे उपचार मी मेलो आहे म्हणा. माझ्या माशाने विलोच नाही त्याच्यात जात मग बांधून टाकायचं. तू चोपूचा नाही. हां या चोपूचाच ना. हां होते सोन चोपूचा. बाबू एवढं काय जमता की बाबू मारला पुरवणा मारतात सांगा. मग धरा मारा. कुणी पुरवणा बसत नाही तुला. बघा यावा
मोबाईल मध्ये मध्ये उतारतात होतो त्याच्या मुळात टा. हा एकदा पटकन जातो येतात बघलं की लावून ठेवलं का कांदा तुम्ही नेणार गो शिकतली पुढे तुझ्या शिरा तोंडा दिली एवढा सर हे मारून टाका दोघांना चांगले तांबी तर मंडळी हो बघा पाऊस बसलो बघा ढग इलेत मध्ये मध्ये सकाळी येतलो चोप आहे चांगलो होय मारता ना हंता पाणी काय ठेव सावधीन काय वाटते बघितलं तुझं काढू ते सांग तुझं काढू शकतोय मी चोप काढू माझं नको काय. तुझं काढू काय सांग 5 मिनिटात काढू शकतोय मी चोप तू म्हणतेस खरंच काढतो. हं. सकाळी तुमच्या उठल्या नको येऊ चोप दे उठच्याचे 9 9:30च्या मनाने येऊन घेऊ कोणी आळा व्हाया उगीच लवकर देऊचो म्हणजे विचारू का किती प्रमाणे देऊ तुला काय तुम्ही खोया शिकवता मी 10 वाजताच म्हणत होत्या 12 वाजता आपलं ऊन लागला की देऊया म्हणून उगीच एवढ्या लवकर काय करूचा काय आला तुमका जोडू एका जोडी आहे कशा रे काय कसलो आता काय भरतले आता मासाचा बाजार बघा माहिती ना आता भाजी आता लॉकडाऊन होणार हा आम्ही सिलेंडर घेऊन जाणार. सिलेंडर घेऊन जाणार, पेट्रोल घेऊन जाणार, डीजे. टाके का इकू कमी करी काय रे 1,000 रुपये एक सिलेंडर. ते तिकडे घे असं काय खायचं काय गो उतू रे ए छा असं काय धक्को बघ कसं काय खायत जा बुतूर पप्पा तुम्ही शिक्षकच नाही कसं बनवू. काय एवढं कळत ना चैतन्याने सांगलाय ना माहिती आहे तुका पप्पांका शिक्षक जर बनवले नाही आमच्या शाळेत तर पोरं सगळी पशार होऊकच हवी येणारच नाही खरं. तुझ्या शाळेत एकदा घेऊन जा त्यांका लेक्चर म्हणून चुकीचं सांगलो आता कणीचा दिसतोय बघ कसा लेक्चरर एक दिवस विचार बाईका नाही सरांका एक तास नाही, एक मिनिटं. घरी परत दप्तर घेऊन घरात एक बसली. शब्द झाला तो विचारू मात्र व्हिडिओ कॉल दाखवचा असता गव्हर्नमेंट रिव्हिजन म्हणतो. मास्क घरी घेऊन. मराठी शाळेत तुझा काय रिव्हिजनशी काय विषयच नाही ना तर मागे ना आम्ही भुतारक्यांच्या की तुमका दिसत नाही तुम्ही आताचे पोराचे आम्ही काय घेऊन गेलोच ना. माका भुतारकी पकडू गेली ना तर मी दिसणारच नाही. होय होय कारण आम्हीच भूतवाडीतली भूता होय ना रे मधून भूतवाडी ना तर मंडळी हा बघा आमच्या विहिरीक पाणी बऱ्यापैकी आहे अजून आणि आत्ताचा पंप लावतो त्यामुळे जरा कमी झाला हो बघा आता पंप चालू केलेलो आणि मिरीचा प्रकल्प हकडे चालू आहे काय नाही काय
आणि स्प्रिंकलर वगैरे आम्ही ह्याकडे लावले सगळे बागेत, कारण बागेत आता पहिल्यासारखी नेट शेड करूची गरज नाही हय मस्तपैकी होईत. आणि बघा आता पुन्हा परत मिरी लागा सुरुवात, कारण तिकडची रोपा अकडे लावलेली आहेत. आणि ही बघा आता हळूहळू मिरी, ही बघा मिरीचे शेंगे येऊक सुरुवात झाली पुन्हा. म्हणून आम्ही हे बघा स्प्रिंकलर वगैरे हकडे केला आणि 4-5 कुंडे ठेवत होता ते सगळे काढून टाकला, कारण ते एकार एक वजन होता आणि त्याच्यामुळे बरेचसे कुंडे तुटले जातात. त्यामुळे आम्ही हय केला होय बघा. आणि ह्याचा एक फायदा म्हणजे काय की जा जमिनीवर पाणी फुकट जातं तर माडा पोपळींका मिळतं, म्हणून ही आयडिया केलं आहे आणि वेस्ट जायत नाही पाणी. आणि ह्या मिरी जास्त करून वर मिरीच्याही मुळात जाता. अजून बरीचशी रोपा कुंडे वगैरे लावूचे भरूचे त्याच्यात हे बघा माती वगैरे. आणि जे तुटलेले कुंडे होते त्यांका ही बघा ही आयडिया करून लावलेले आहेत. पोपळीच्या झाडाक, सुपारीच्या झाडाक लावलेले आहेत. अशी सगळी आयडिया केलेली अजून करूचा बऱ्यापैकी. आणि हे बघा छोटे छोटे पोपळी आहेत त्यांना असे कुंडे लावून केलेला जॉईंट करून, नाही डायरेक्ट कुंडीच घातलेली याच्यात. आणि असं सगळं चालू आहे बघा. अजून काम बाकी आहे जरा रोपांचा वगैरे, ते बघा रोपावरती लावूची वगैरे होतं. त्यामुळे झाडांका थंडावर राहता, सगळ्या मिरीक मिळता पाणी, कारण मिरीक ह्या पावसासारख्या पाणी लागता तरच त्याची मिरी पटापट होत जाता. तर या बघा 3 टाईम पाणी मारूचं लागतात तसं बांधकामावर, कारण सिमेंट घट्ट होया त्यामुळे. आमची डॅडी घरात चालले ता गमेला बी मला थंड टाकला असती. तो पाय पकडणं दी गेलो का नाही बाय बघा शिस्तीत. खळ्यात चिखल होता नाही, खळ्यात चिखल होता नाही, खाली पाईप धर. तर मंडळी ही बघा बांधण झाली वाटेवरची, कारण हय आमच्याकडे पिक्चरच्या शूटिंगची हय गाडी गेली आणि रस्तो जरा खचलेलो, त्यामुळे आता ही बघा चिरेबंदी बांधी करून अजून काम करूचा. चिरे इलेत अजून एक लोड एक घेऊचा. तर ह्या सगळे अशी कामगत चाललेली आहे. बाय चप्पल तुझा आता थंयचा खाली. बायची 10वीची परीक्षा झाली आहे त्यामुळे त्याका सुट्टी आहे, त्यामुळे त्या मामाकडे इलेला. हयत ठेवू गो बाय पाय पंप डायरेक्ट बंद करते, चल वरती लावते. तर मंडळी चला जाऊया अशी, अजून कामं भरपूर आहेत. आणि हे बघा पिवळे येळू, पिवळे हे बघा पिवळे येळू लावलेले अजून होते, पण ते वांडराने जरा मोडून कोंब टाकतात त्याच्यामुळे सगळी वाट लागली. तर पाऊस जाम वाट लावता बघितलास तर काय खरं नाही पावसाचा. तरी पण आम्ही खळा केला, कारण कुळीत काढूक झालो पिकत इलेलो बऱ्यापैकी. आणि तो आता झोडूचं वगैरे असल्या काढून झोडूचं असल्या कारणानं खळा नव्हता यावर्षी, आणि त्यामुळे सगळ्यांचंच कुळीत एकदम होता. मग खळ्याची भानगडी होतं, मिळत नाही जोडू. गेल्या वर्षी मग आम्ही आग्रात नेलं खळा जोडू, कुळीत जोडू करा. आणि यावर्षी हेच केलं जरा ह्या बांधकामामुळे, सगळ्या बांधकामामुळे जरा वेळ झालो, आणखी जरासा लहान झाला, नाही तर आणखी मोठा आला असता. कारण अकडे या साईड काही वाळू वगैरे आहे आणि अजून माती वगैरे सकाळी सगळं उचलून साफ केला आणि पेळा वगैरे लिपला आणि आता केला बाईला. त्यामुळे काय टेन्शन नाही. बाई सामान बघ कसा टाकलेला, खोरा बिरा तसाच टाकून जातात. कामगार माझ्या बरोबर नाही म्हणजे नाना काय सांगशील तू. ही बघ कणसा धरली बघा, मकाची कणसा धरलेली धोम्याची. चोरूक मस्त इथून उडी मारली की पटक्कन काढली. तसंही आम्ही करू शकता. आणि काल ओम्याचा घरव भिजला, सगळीच गडबडीत होती. कारण ओम्यांचं घर रिपेरिंगचं काम चालू आहे, त्यामुळे तर काल बरंचसं घरात पाणी वगैरे गेला, कारण कोणे वगैरे लावलेले नव्हते. ए ह्या पाणी खायचा पुन्हा. अरे कागदा घोल मार. अरे मग येत मांडव मोडलो आधी त्याच्यात. घासा बाई घासा. एकीच्या पानाचं चोंबडं असं वाटतं तोंडात. इथे कशा घासा आता, फुटकी हवी लागणारच नाही ती. ती अर्धी ठेवलाच कशी काय.
खळा सारवला बघ जा करून सारून झाला सकाळी आता केला आपण सकाळी त्याका फुगत घालून आता झोडपून झाला काय सांग ना निर्मा गाला बुतूर काय भूताटके भूतवाडीतला भूता या होय ना भूतवाडीतला जिवंत भूतस ना तू काय नको उगी त्यांका कामाक लावू नको लागा देवाय जरा नाहीतर तरी तर अशीच बसत पानं काहीत राहती ना बघ भूताटकेर डोळे कर नाटकात काम तरी कर कैदाशिनीचा नाटक बसवलं नाही चेंज केलं ना सायको हा विलन चेंज करतात ना 2-2 दिवसांनी तू करतं काम तू कर रे कर डाकू बनी आहे तुका बरं पण नाही पडलो ना तुमच्या कपाळात खाली पडलो ना खालीच पडलो तर आमच्याकडे नाही सांगता येत नाही पाऊस कधी येऊ शकता आज येलो तर मजाच येत तर चला मंडळी अशा प्रकारे जाऊया घराकडे या काम झालेला बघूया बाकीची कामं ती करूची होत होय होय